चला आता विद्यार्थी मित्रांनो आपण आता एक पुढचं उदाहरण पाहू। तर शंकर भाऊंनी एक गाय 12,000 रुपयात विकत घेतली व ती गाय त्यांनी काही दिवसात 10,500 रुपयास विकली, तर त्यांना किती तोटा झाला? तर याच्यामध्ये आपल्याला त्यांनी एक व्यवहार करताना गाय खरेदी केली आणि काही दिवसांनी ती गाय त्यांनी विकली, तर याच्यामध्ये खरेदी किंमत दिली, विक्री किंमत दिलेली आणि आपल्याला विचारलेले की त्यांना तोटा किती झाला। मग अगोदर आपण उदाहरणात दिलेली खरेदी किंमत आणि विक्री किंमत लिहू। खरेदी किंमत बरोबर 12,000 रुपये, विक्री किंमत बरोबर 10,500 रुपये आणि पुढे विचारले की त्यांना किती तोटा झाला। तोटा आपल्याला माहित नसल्यामुळे तोटा आपल्याला काढायचा आहे, तर तोटा बरोबर प्रश्नचिन्ह। आता आपण सूत्र लिहूया, तोटा काढायचं सूत्र तुम्हाला शिकवलं होतं। तोटा काढायचं सूत्र आहे तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत। आता आपल्याला उदाहरणात किमती दिलेली आहे, खरेदी किंमत आपल्याला माहिती आहे, तर ती सूत्रामध्ये खरेदी किंमतीच्या जागेवर टाकायची 12,000 वजा विक्री किंमत दिलेली 10,500 रुपये तोटा बरोबर। आता तोटा आपल्याला करायचा, त्यांची वजा बाकी करायची, मग 12,000 मधून 10,500 गेले, किती उरले वजा बाकी केल्यानंतर 1,500 रुपये। म्हणजे शंकर भाऊंना किती रुपये तोटा झाला, तर 1,500 रुपये। मग उदाहरण द्यायचं, शंकर भाऊंना गाय विकून 1,500 रुपये तोटा झाला।